वारी म्हणजे काय तर वारी आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचं सर्वात महत्त्वाचा आविष्कार म्हणजे वारी। खरं तर वारीमध्ये जर आपण पाहिलं तर या वारीमध्ये जे वारकरी आहेत, जे टाळकरी आहेत, जे माळकरी आहेत, हे सर्वजण अत्यंत आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये या वारीमध्ये सामील झालेले असतात। खरं तर त्यांच्यामध्ये कुठलाही भेद नसतो, कुणाविषयी आकस नसतो, पण सर्वजण गुण्या गोविंदानं आणि आनंदानं या वारीमध्ये सामील झालेले असतात। स्त्री पुरुष एका समानतेनं या वारीमध्ये सामील झालेले असतात। अत्यंत शिस्तीनं ही वारी पायी चालत असते। यामध्ये कुठेही गोंधळ होत नाही। किती लाखोंची जरी संख्या असली तरी यामध्ये कुठलाही गोंधळ होत नाही, काही कुठेही अडथळे येत नाहीत आणि आनंदाने ही वारी त्या विठुरायाच्या दर्शनासाठी पुढे पुढे जात असते। अनेक भक्त या वारीचं स्वागत करण्यासाठी आसुसलेले असतात। या वारीसाठी, या वारीचं दर्शन घेण्यासाठी, या पालखीचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक रस्त्याच्या कडेला उभे असतात। दारादारासमोर, घराघरासमोर रांगोळ्या काढल्या जातात। पुष्पवृष्टी या वारीवर होत असते। हा नयनरम्य असा हा सोहळा आपण उघड्या डोळ्यांनी पाहत असतो आणि हेच आपलं मराठी अस्मितेचं खरं भक्तीचं रूप जर कोणतं आपल्याला पाहायचं असेल, खरं शक्तीचं रूप जर आपल्याला कोणतं पाहायचं असेल, या वारीच्या रूपानं आपण पाहिलं पाहिजे। समाजाला समतेचा संदेश देणारा जर कोणता उत्साह असेल, सण असेल, तर ही वारी आहे। आणि या वारीमध्ये कुठलाही जाती भेद नसतो, कुठलीही भावना कुणाची वेगळी नसते। सर्व जाती धर्माचे लोक एकसंगपणे समानतेनं या वारीमध्ये सामील झालेले असतात। आणि ही वारी जे निघते ती देहू आळंदी हा सासवड मार्ग या आपल्या पंढरीकडे येत असते आणि त्यांची एकच आस असते भक्तांची की मला केव्हा माझ्या विठुरायाचं दर्शन होईल, केव्हा मला त्या सावळ्याचं दर्शन होईल। या आशेनं, या भक्तिभावानं नाहून हे सर्व वारकरी हातामध्ये मृदंग, टाळ, याच्या गजरामध्ये टिळा, टोपी आणि पांढरा शुभ्र असा हा आमचा पोशाख असतो। महिलांना नऊवारी साड्या असतात। अत्यंत आकर्षक पद्धतीनं या वारीमध्ये हे आपण दर्शन आपल्याला दिसतंय आणि आपणही सगळे या वारीच्या दर्शनासाठी आपण आतुरतेनं वाट पाहत असतो। ही वारी जेव्हा निघते त्यावेळेस ऊन, वारा, पाऊस या कशाची तमा न बाळगता हे सर्व भक्त लोक, हे वारकरी, हे दिंडीकरी या ठिकाणी पायी येत असतात। भागवत धर्म हा खरा तर सामाजिक समतेचा संदेश देणारा धर्म आहे। या भागवत धर्माने खरंच एक परिवर्तनशील एक चळवळ या दिंडीच्या रूपाने निर्माण केली। गावचे लोक एक संघपणे या ठिकाणी सामील होत असतात। यामध्ये कुणाचा तालुका, कुणाचा जिल्हा, कुणाचं कुठलं गाव हे काही नसतं। फक्त आपण मानव आहेत आणि मानवाने एक संघ राहिलं पाहिजे, समतेचा विचार पेरला पाहिजे। हाच संदेश या वारीच्या रूपानं आपण पाहतोय। जे समाजातील जाती व्यवस्था संपवण्यासाठी ज्या संतांनी काम केलं, या संतांनी या वारकरी संप्रदायाची निर्मिती केली आणि हाच वारकरी संप्रदाय अत्यंत आनंदानं, सुखात, समाधानानं या वारीमध्ये चालत असतो। भले देऊ कासेची लंगोटी, नाठाळांच्या माती हाणू काठी, या संत तुकाराम महाराजांच्या गाथेंचे विचार याच वारीमधून आपल्याला पाहायला मिळतात। संत नामदेवांनी भारतभर नेमलेल्या या वारकरी संप्रदायाची इमारत आज मोठ्या कष्टाने उभी राहिलेली आहे। ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, सोपानदादा, मुक्ताबाई, संत तुकाराम, संत चोखामेळा, सेना महाराज, संत गौरा कुंभार, संत सेना महाराज या सर्वांनी ही जी परंपरा आहे हे पुढे चालू ठेवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं। विठ्ठलाच्या भक्तीत दंग झालेले वारकरी टाळ मृदंगांच्या तालावर तुकोबा, ज्ञानराय यांची अभंग गात ही पालखी दिंडी रूपाने पंढरपूरकडे चालत असते। गळ्यात तुळशीच्या माळा, कपाळी गंध,
असा हा वेश यांचा असतो. सर्व भान विसरून हे सामील झालेले वारकरी असतात. गावोगाव भजन कीर्तन करत संत संप्रदायाच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचा असा उत्सव सोहळा आहे. सांस्कृतिक परंपरेतील हा अत्यंत महत्त्वाचा असा सोहळा आहे. तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हेच खरा मार्ग दिंडीच्या रूपानं हा आपण पाहतोय. या सोहळ्यामध्ये सहभागी होणारे भक्तजन आपापल्या दिंडीत एकत्र राहून अत्यंत शिस्तीनं या ठिकाणी चालत असतात. गळ्यामध्ये तुळशीच्या माळा, हातामध्ये विणा आणि मृदंग यांचा ठेका हा मात्र वेगळा सूर धरतो आणि यामुळं सर्व आनंदाने या ठिकाणी चालत असतात. विणेनंतर डाळकरींचा मान असतो. दिंडीमध्ये प्रामुख्याने शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी समाज मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अत्यंत कुटुंबाच्या कुटुंब एकत्रितपणे या दिंडीमध्ये सामील झालेले असतात. गळ्यात तुळशीच्या माळा, कपाळी गंध असा हा वेश यांचा असतो. सर्व भान विसरून हे सामील झालेले वारकरी असतात. गावोगाव भजन कीर्तन करत संत संप्रदायाच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचा असा उत्सव सोहळा आहे. सांस्कृतिक परंपरेतील हा अत्यंत महत्त्वाचा असा सोहळा आहे. तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हेच खरा मार्ग दिंडीच्या रूपानं हा आपण पाहतोय. या सोहळ्यामध्ये सहभागी होणारे भक्तजन आपापल्या दिंडीत एकत्र राहून अत्यंत शिस्तीनं या ठिकाणी चालत असतात. गळ्यामध्ये तुळशीच्या माळा, हातामध्ये विणा आणि मृदंग यांचा ठेका हा मात्र वेगळा सूर धरतो आणि यामुळं सर्व आनंदाने या ठिकाणी चालत असतात. विणेनंतर डाळकरींचा मान असतो. दिंडीमध्ये प्रामुख्याने शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी समाज मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अत्यंत कुटुंबाच्या कुटुंब एकत्रितपणे या दिंडीमध्ये सामील झालेले असतात. ज्ञानेश्वरांच्या ओव्यात तुकारामांचे अभंग, भक्ती रसात न्हालेले मन, ऊन पाऊस वादळ वारा या कशालाही न जुमानता फक्त विठुरायाच्या ओढीने अंतर पार करत ही दिंडी निघालेली असते. फक्त एकच मनात असतं की मला विठुरायाचं दर्शन होणार आहे आणि सर्व जनता सुखी समाधानानं नांदावी, सर्वत्र सुफलता यावी, सर्व जनतेला त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण व्हाव्या, हाच तर उद्देश दिंडीचा असतो. आणि त्याचसाठी दिंडी एक समर्पक भावनेनं या ठिकाणी पंढरपूरकडे निघालेली असते. आणि याच मध्ये एक रिंगण नावाचा प्रकार असतो, जो सोहळा अत्यंत आकर्षक आणि विलोभनीय असा हा सोहळा आहे. हे रिंगण एखाद्या मोकळ्या जागेमध्ये, त्या ठिकाणी एका मैदानामध्ये रिंगण तयार केलं जातं. कधी हे रिंगण सरळ असतं तर कधी हे गोल रूपामध्ये असतं. आणि या रिंगण तयार केल्यानंतर जी पालखी असते ते रिंगणाच्या मधोमध ठेवलेली असते आणि मग त्या ठिकाणी सर्वत्र रिंगण धरून त्या ठिकाणी फुगड्या खेळल्या जातात, झुम्मा खेळला जातो. त्या ठिकाणी अनेक खेळ त्या ठिकाणी खेळले जातात आणि भक्तिभावानं या ठिकाणी हा रिंगण सोहळा पार पडतो. महिला पुरुष असतील ह्या फुगडी या ठिकाणी खेळत असतात. म्हणजे किती भावनिक असं हे नातं आहे, किती भावनिक असं या ठिकाणचं वातावरण आपण या ठिकाणी पाहतोय. एक विलोभनीय असं हे वातावरण असतंय. या ठिकाणी लेझीम खेळली जाते, भारुड म्हटले जातात आणि सामुदायिक असे अनेक खेळ असतील, अनेक असे प्रवचन असतील, अनेक असे भक्तिरसातील काही प्रकार असतील, याचा या ठिकाणी उपयोग होतो. ते या ठिकाणी मांडले जातात आणि एक भक्तिरसानं नाहून निघालेलं हा रिंगण असा सोहळा आहे. अत्यंत शिस्तीमध्ये हा रिंगण सोहळा पार पडतोय. आपण पाहतोय की लोक टाळ मृदंगाच्या या गजरामध्ये एक एक पाऊल पुढे टाकत या दिंडीमध्ये चालत असतात. एकच भावना असते, सर्वांना सुख लाभावं, सर्वांची उन्नती व्हावी, लोभ हा कुणामध्ये येऊ नये ही भावना या टाळकऱ्यांची, या वारकऱ्यांची असते. आणि पताका घेऊन पुढे पुढे चालत असतात त्या पंढरपूरच्या नगरीकडे, त्या विठ्ठलाच्या दर्शनाकडे. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिविन, देखवी दाखवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. या समर्पक ओवीच्या आविर्भावात चेहऱ्यावर कुठलाही प्रवासाचा ताण
कुठलाही चेहऱ्यावर सीन, कुठलाही आळस, कुठलाही थकवा या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर, यांच्या शरीरावर दिसत नाही. इतकं प्रसन्नपणे हे वातावरण असतंय. या दिंडीच्या रूपानं मी या ठिकाणी चंद्रकांत हजारे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.